सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि गुन्हेगारी विश्वातील प्रत्येक घटनेची बातमी पाहण्यासाठी न्यूज 24 सह्याद्रीला आज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मीडिया पार्टनर नगर सह्याद्री, असोसिएटेड बाय सह्याद्री पब्लिकेशन. नमस्कार, मी प्राची. आपण पाहतात न्यूज 24 सह्याद्री. पाहूया देश विदेशातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री वेगवान आढावा मध्ये. मुंबई लगतच्या समुद्रात एका मोठ्या जहाजावर सुरू असलेल्या हाय प्रोफाईल ड्रग्स पार्टीवर अंमली पदार्थ नियंत्रण कक्षाने शनिवारी रात्री छापा मारला. एनसीबीने 10 अधिक जणांना ताब्यात घेतले असून त्यामध्ये सुरुवातीला एका बड्या अभिनेत्याच्या मुलाचाही समावेश असल्याचं सांगितलं जात होतं. याच दरम्यान आता या प्रकरणी बॉलिवूडचा अभिनेता शाहरुख खान यांचा मुलगा आर्यन खानची एनसीबी कडून चौकशी करण्यात येत असल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेनेचे नेते रामदास कदम यांची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनीही या प्रकरणावर प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. रामदास कदम यांची ऑडिओ क्लिप खरी की खोटी मला माहीत नाही, पण शिवसेनेत मोठी खदखद आहे हे निश्चित आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची 152वी जयंती देशभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करून महात्मा गांधी यांना आदरांजली वाहण्यात आली. यातच अभिनेते आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी गांधी जयंती निमित्त आपल्या आगामी चित्रपटाची घोषणा केली. मात्र आता यावरून नवीन वाद पेटण्याची चिन्हे आहेत. महेश मांजरेकर यांच्या आगामी चित्रपटावरून राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी संताप व्यक्त केलाय. कोण आहेत महेश मांजरेकर आणि त्यांचे चित्रपट सृष्टीतील योगदान काय असा रोखठोक सवाल त्यांनी केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना एक दिवस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेला मला पाहायचं आहे अशी इच्छा राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे यांनी बोलून दाखवली आहे. कोल्हेंनी इच्छा व्यक्त केल्यानंतर राष्ट्रवादीतून काही प्रतिक्रिया आल्यात. आता विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनीही यावर भाष्य केलंय. अजितदादांच्या मुख्यमंत्री पदावर भाष्य करताना त्यांनी तिरकस कमेंट केली आहे. पेट्रोल डिझेलच्या किमतीत सलग चौथ्या दिवशी वाढ झाली आहे. भारतीय तेल कंपन्यांनी आज रविवारी 3 ऑक्टोबर रोजी पेट्रोल दरात 25 पैसे प्रति लिटर आणि डिझेल दरात 30 पैसे प्रति लिटरची वाढ केली आहे. वाढत्या दरामुळे देशात इंधनाचा दर नव्या रेकॉर्ड स्तरावर पोहोचला आहे. दिल्लीत पेट्रोलचा दर 102.39 रुपये तर डिझेलचा दर 90.77 रुपये प्रति लिटर, तर मुंबईत पेट्रोल 108.43 रुपये आणि डिझेल 98.48 रुपये प्रति लिटर आहे. या बातमीसह वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. न्यूज 24 सह्याद्री. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने विद्यापीठात नोकरी मिळवणाऱ्या उमेदवारांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. सहाय्यक प्राध्यापक पदाच्या नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांना केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी मोठा दिलासा दिलाय. शिक्षण मंत्र्यांनी सहाय्यक प्राध्यापक पदासाठी PhD ची आवश्यकता रद्द केली आहे. आता PhD नसलेल्यांना, नेट उत्तीर्ण विद्यार्थ्यांनाही सहाय्यक प्राध्यापक पदाची नोकरी मिळू शकेल. कोरोना विषाणूमुळे संसर्गामुळे केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी हा निर्णय घेतलाय. सहाय्यक प्राध्यापक पदासाठीची PhD अनिवार्य असल्याने अनेक उमेदवारांना संधी मिळत नव्हती. विद्यापीठामध्ये सहाय्यक प्राध्यापक पदावर भरतीसाठी PhD ची आवश्यकता रद्द केली जाईल. आता PhD नसलेल्या विद्यार्थ्यांनीही या पदासाठी अर्ज करण्यास पात्र असतील असं धर्मेंद्र प्रधान यांनी सांगितलंय. गेल्या काही दिवसात पुण्यातील कोरोना लसीकरण मोहीम वेगानं पुढे नेण्यात अडथळे येताना दिसत आहेत. कोरोनाची लस देण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या इंजेक्शनच्या सिरीजचा तुटवड्यामुळे सध्या पुणे महानगरपालिकेसमोर समस्या उभी राहिली आहे. सध्याच्या घडीला पुणे महानगरपालिकेकडे इंजेक्शनच्या केवळ 30,000 सिरीज उपलब्ध आहेत, त्यामुळे आता आठवड्यातून केवळ 3 दिवसच लसीकरण करण्यात येणार आहे. एनसीबी सूत्रांनी सांगितलंय की त्या बड्या अभिनेत्याच्या मुलानं चौकशी दरम्यान सांगितलंय की त्याला VIP गेस्ट म्हणून तिथं बोलवलं होतं. त्याच्याकडून क्रूजवर येण्यासाठी कुठलीही फी घेतली नव्हती. त्यानं म्हटलं आहे की माझ्या नावाचा वापर करून बाकीच्यांना बोलवलं गेलं. या प्रकरणी ताब्यात घेतलेल्या लोकांची आज चौकशी होणार आहे. अद्याप कोणाला अटक केली नसल्याचंही माहिती समीर वानखडे यांनी दिली आहे.
आज चौकशी दरम्यान नेमकी काय माहिती समोर येते याकडे लक्ष लागून आहे. सोबतच त्या बड्या अभिनेत्याच्या मुलाला अटक केली जाईल का हे पाहणंही महत्वाचं ठरणार आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्रीपदी ममता बॅनर्जी कायम राहणार का, त्यांना आपली खुर्ची सोडावी लागणार, आज याचा फैसला होणार आहे. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या भवानीपूर मतदारसंघाच्या मतमोजणी सुरू असून काही तासातच दीदींचं भवितव्य काय आहे याचा निर्णय लागणार आहे. देशावर वीज संकटाचा धोका निर्माण झालाय. खरं तर देशातील 72 पॉवर प्लांट मधील फक्त 3 दिवसाचाच कोळसा शिल्लक राहिलाय. ऊर्जा मंत्रालयाने ही माहिती दिली आहे. वीज मंत्रालयाने म्हटलं आहे की जर कोळसा वेळेवर पुरवला गेला नाही तर देशातील अनेक वीज प्रकल्प बंद पडू शकतात. ऊर्जा मंत्रालयाच्या मते जर कोळसा वेळ उपलब्ध झाला नाही तर देशात मोठं वीज संकट येऊ शकतं. या बातमीसह वैगवान आढावामध्ये ते स्तंभ, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री. मीडिया पार्टनर नगर सह्याद्री, असोसिएटेड बाय सह्याद्री पब्लिकेशन. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 सह्याद्री.